today we are going to see a very interesting story, The Adventures of Gulliver. तर आज आपण एक छान मस्तपैकी गोष्ट बघणार आहोत गुलिव्हरची. तर गुलिव्हरचे जे ॲडव्हेंचर्स आहेत त्याने जी धाडसे केलेली आहेत तर ते याच्यामध्ये आपण बघणार आहोत. गुलिव्हर्स ट्रॅव्हल्स इज अन इंटरेस्टिंग बुक रिटन बाय अ वेल नोन इंग्लिश रायटर जोनाथन स्विफ्ट. तर जोनाथन स्विफ्ट नावाचे एक इंग्लिश रायटर आहेत, लेखक आहेत. तर त्यांनी गुलिव्हर्स ट्रॅव्हल नावाचं एक छान इंटरेस्टिंग पुस्तक लिहिलेलं आहे. इन विच ही डिस्क्राइब्स द वॉयाजेस ऑफ गुलिव्हर टू व्हेरियस लँड्स लाईक लिलीपूट अँड ब्रॉबडिंगनॅग. तर या पुस्तकामध्ये गुलिव्हरने जो वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे जसं की लिलीपूट किंवा ब्रॉबडिंगनॅग या ठिकाणी जो वॉयाजेस म्हणजे जहाजेमधून प्रवास केलेला आहे तर त्याची वर्णने आहेत. दो द कॅरेक्टर ऑफ गुलिव्हर अँड दिस स्ट्रेंज साऊंडिंग लँड्स आर इमॅजिनरी, गुलिव्हर्स एक्सपिरियन्सेस अँड ॲडव्हेंचर्स आर रिटन सो वेल दॅट दे सीम रिअल अँड ट्रू ऑफ लाईफ. जरी हे जे गुलिव्हरचं कॅरेक्टर आहे किंवा ही जे आता वेगवेगळे विचित्र नावे असणारी ठिकाणे आहेत ते जरी इमॅजिनरी असतील, काल्पनिक असतील, म्हणजे हे खरं घडलेलं नाही आहे, हे विचार करून इमॅजिन करून लिहिलेलं आहे पुस्तक, तरीसुद्धा हे जे गुलिव्हरला आलेले जे अनुभव आहेत किंवा त्याने जे दाखवलेली धाडस आहे तर हे सगळं इतक्या छान पद्धतीने लिहिलेलं आहे की ते आपल्याला रिअल खरं वाटतं की खरंच असं हे त्याच्या आयुष्यामध्ये घडलेलं असेल. गुलिव्हर द स्टोरी टेल्स अस वर्कड ॲज अ सर्जन ऑन शिप्स. तर या स्टोरीमध्ये जे कॅरेक्टर आहे गुलिव्हरचं तर तो जहाजेवरती ॲज अ सर्जन म्हणजे सर्जरी करणारा तर म्हणून काम करत असतो. ॲज सच ही मेड सेव्हरल वॉयाजेस आणि त्याने खूप सारे प्रवास केलेले असतात. इन मे 1699 ही सेल्ड ऑन द शिप द अँटिलोप आणि तो मे 1699मध्ये द अँटिलोप नावाच्या जहाजेमधून प्रवास करत असतो. ऑन द रिटर्न जर्नी इन नोव्हेंबर अ व्हायलंट स्टॉर्म सँक हिज शिप अँड गुलिव्हर स्वॅम टू सेव्ह हिज लाईफ. आणि जेव्हा ते परतत असतात, नोव्हेंबरमध्ये परत येत असतात आपला प्रवास संपवून, तेव्हा एक व्हायलंट स्टॉर्म म्हणजे खूप मोठं वादळ येतं आणि त्यांची शिप जी आहे, त्यांचं जहाज आहे ते समुद्राच्या पाण्यामध्ये बुडून जातं आणि गुलिव्हर पोहत स्वतःचं आयुष्य, स्वतःचा जीव वाचवतो. लेट इन द इव्हिनिंग ही फाउंड हिमसेल्फ मरून ऑन अ स्ट्रेंज लँड. आणि खूप संध्याकाळी उशिरा तो पोहत एका विचित्र जागेवरती येऊन स्वतःला बघतो. वीक अँड एक्झॉस्टेड ही स्लेप्ट फॉर अबाउट 9 hours. तो खूप अशक्त झालेला होता आणि खूप दमलेला होता, त्याच्यामुळे तो 9 तास झोपून राहतो. इट वॉज डे लाईट वेन ही अवेक. आता तो त्या जागेवर रात्रीचा संध्याकाळचा आला असतो आणि तो जेव्हा जागा होतो तेव्हा दिवस उजाडलेला असतो, म्हणजे इतका वेळ तो 9 तास झोपूनच राहतो. लेट अस रीड व्हॉट हॅपन नेक्स्ट इन हिज ओन वर्ड्स. तर चला आपण त्याच्या शब्दात ऐकूयात की पुढे काय घडलं. गुलिव्हर मीट्स द लिलीपुटियन्स. तर गुलिव्हर कोणाला भेटतो तर तो जिथे लिलीपूटमध्ये गेलेला असतो ना तिथल्या लोकांना भेटतो, त्यांना म्हणतात लिलीपुटियन्स. आय ट्राईड टू गेट अप फ्रॉम द ग्राउंड बट आय कुड नॉट मूव्ह. मी जमिनीवरून उठण्याचा प्रयत्न करत होतो पण मी हलूच शकत नव्हतो. आय वॉज लाईंग ऑन माय बॅक. मी असा पाठीवरती झोपलेला होतो. Then I found that my arms and feet were held down to the ground with strings. आणि मला असं आढळलं की माझे हात आणि पाय हे जमिनीवरती दोऱ्याने असं बांधले गेलेले आहेत. माय हेअर विच वॉज लॉंग वॉज हेल्ड डाऊन इन द सेम वे. माझी जी केस मोठी होती तर ती सुद्धा अशाच प्रकारे जमिनीला बांधून ठेवण्यात आलेली होती. Thousands of strings had been passed across my body so that I could not move any part of me. माझ्या शरीरावरून हजारो दोरे बांधले गेलेले होते की जेणेकरून मी माझ्या शरीराचा कोणताही भाग हलवू शकत नव्हतो. बट कुड ओनली लाय देअर ऑन माय बॅक लुकिंग अप ॲट द स्काय. पण मी फक्त झोपून राहू शकत होतो माझ्या पाठीवरती आणि आकाशाकडे बघू शकत होतो.
इन अ लिटिल टाईम, थोड्याच वेळामध्ये, आय फेल्ट समथिंग अलाइव्ह मूव्हिंग ऑन माय फूट. मला असं जाणवलं की काहीतरी सजीव गोष्ट माझ्या पायावरून हालत आहे, माझ्या पायावर चालत आहे. देन इट केम ओव्हर माय बॉडी अँड अप टू माय फेस. आणि मग ती माझ्या पायापासून चालत चालत माझ्या शरीरावरून माझ्या चेहऱ्याजवळ आली. टर्निंग माय आईज डाऊन ॲज मच ॲज आय कुड, आय सॉ अ मॅन. मी जेवढे मला माझे डोळे खाली वाकवणे शक्य होते, त्या माणसाला, ती जी हलणारी वस्तू होती तिला बघण्यासाठी तितके डोळे मी वाकवले आणि बघितलं, तर तिथे एक माणूस होता. ही वॉज नॉट हाफ अ फूट हाय. तो अर्धा फूट उंचीचा सुद्धा नव्हता, म्हणजे खूपच बुटका होता. बाय हिज ड्रेस ही सीम टू बी अ सोल्जर. आणि त्याच्या कपड्यांवरून, त्याच्या ड्रेसवरून मला असं वाटलं की तो सोल्जर म्हणजे एक सैनिक असावा, शिपाई असावा. देन देअर केम 40 मोर फॉलोविंग द फर्स्ट. आणि त्या एकाच्या मागोमाग असे 40 सोल्जर्स आले. आय वॉज सो मच सरप्राइज दॅट आय गेव अ ग्रेट क्राय. मला इतकं आश्चर्य वाटलं की मी जोरात ओरडलो. देन दे ऑल रॅन बॅक इन ग्रेट फिअर. आणि मी जोरात ओरडल्यामुळे ते खूप घाबरले आणि मागे पळाले. अँड ॲज आय वॉज टोल्ड लेटर, सम ऑफ देम वेअर हर्ट इन जम्पिंग डाऊन फ्रॉम माय साईड ऑन टू द ग्राउंड. आणि जसं की मला नंतर सांगण्यात आलं की त्यातले काही माझ्या अंगावरून खाली उडी मारताना, जमिनीवरती उडी मारताना जखमी झाले. गुलिवर अटेम्प्ट्स टू पुल फ्री. गुलिवरने स्वतःला सोडवण्याचा, स्वतःला ते जे त्याला बांधून ठेवलं होतं दोऱ्यामधून, तर ते सोडवण्यासाठी काय प्रयत्न केले ते ह्याच्यामध्ये आपण बघणार आहोत. आफ्टर पुलिंग व्हेरी हार्ड आय गॉट वन आर्म अप फ्रॉम द ग्राउंड. आता त्याचे हात पाय सर्व बांधलेलं होतं, म्हणून गुलिवरने ते दोरा तोडण्यासाठी खूप जोरात हात ओढण्याचा, हात वर उचलण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून त्याचा एक हात आहे तो रिकामा झाला. आय अल्सो रेस्ड माय हेड. मी माझं डोकं सुद्धा उचलू शकलो. दिस गेव मी ग्रेट पेन फॉर मेनी ऑफ द हेअर्स वेअर पुल्ड आउट. पण त्याचे केस बांधलेली होती, जर समजा आपली केस ओढली कुणी तर आपल्याला किती दुखतं, त्याचप्रमाणे तो जेव्हा त्याचं डोकं उचलत होता तेव्हा त्याची केस ओढली जात होती आणि त्याच्यामुळे त्याला खूप दुखत होतं. I put out my hand to catch some of the little men, but they ran away before I could close my hands on them. आणि जो एक हात माझा रिकामा झाला होता, त्या हाताने मी त्यातल्या काही माणसांना, छोट्याशा माणसांना पकडण्याचा प्रयत्न केला, पण मी हात बंद करायच्या अगोदर, मूठ बंद करायच्या अगोदरच ते पळून गेले. देन आय हर्ड अ नॉईज. नंतर मी एक आवाज ऐकला. अँड फेल्ट अ pricking in my hand like that of 1,000 needles. आणि जसं की हजारो सुया माझ्या अंगामध्ये, माझ्या हातामध्ये घुसाव्यात, अशा प्रकारचं मला भावना झाली. आय फाउंड दॅट दे वेअर शूटिंग ॲरोज ॲट मी. आणि मी असं बघितलं की ती जी छोटी लोक होते, जी छोटे सोल्जर होते, ते माझ्याकडे बाण मारत होते. आय वॉज अफ्रेड फॉर माय आईज. मला माझ्या डोळ्यांसाठी भीती वाटली की त्यातला एखादा बाण जर माझ्या डोळ्यांमध्ये गेला तर मला दिसणारच नाही कायमचं. आय पुट माय हँड ओव्हर माय फेस. म्हणून मी माझा हात माझ्या चेहऱ्यावर ठेवला. आफ्टर धिस आय थॉट दॅट द वायजेस्ट थिंग टू डू वॉज टू लाय क्वाईट टिल नाईट. आणि त्याच्यानंतर मी असा विचार केला की वायजेस्ट म्हणजे सर्वात चांगली गोष्ट काय आहे माझ्यासाठी. मी जर जास्त हालचाल केली तर ते मला बाण मारणार, त्यापेक्षा रात्रभर तिथे शांतपणे पडून राहणं हे माझ्यासाठी चांगलं आहे, असा मी विचार केला. आय थॉट दॅट देन माय हँड बीइंग फ्री आय कुड क्वाईटली सेट फ्री द रेस्ट ऑफ माय बॉडी. आणि मग मी विचार केला, जर माझे हात फ्री झाले
तर मी माझी पूर्ण बॉडीसुद्धा मी रात्री माझी सर्व सुटका करून घेऊ शकतो. सून अ प्लॅटफॉर्म वॉज रेस्ड अँड ॲन इम्पॉर्टंट लुकिंग मॅन गेव अ लाँग स्पीच. सून म्हणजे लवकरच एक प्लॅटफॉर्म वरती आला. प्लॅटफॉर्म म्हणजे हे बघा, हे अशा प्रकारचं की जसं भाषण द्यायला आपण एखादं स्टेज उभारतो ना, त्याप्रमाणे असा हा प्लॅटफॉर्म वरती आला आणि त्याच्यावरती एक इम्पॉर्टंट लुकिंग मॅन, म्हणजे त्याकडे बघून असं वाटत होतं की तो कोणतरी एक महत्त्वाचा माणूस आहे. तर तो एक मोठं स्पीच, भाषण देऊ लागला. फ्रॉम हिज गेस्चर, त्याच्याकडे बघून त्याचे हावभाव, गेस्चर म्हणजे काय, हावभाव, त्याच्या हावभावावरून आय गेस दॅट ही वॉज ट्राईंग टू टेल मी दॅट दे वुड नॉट हार्म मी, की मला असं वाटलं की त्यांना मला असं सांगायचं आहे की ते मला कोणतीही इजा करणार नाहीत, मला काहीही त्रास देणार नाहीत. इफ आय डीड ॲज दे टोल्ड, जर त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी वागलो तर ते मला काहीही त्रास देणार नाहीत. आय टू रिप्लाइड विथ गेस्चर्स दॅट आय वुड रिमेन क्वाईट, मी सुद्धा हावभावाने त्यांना असं सांगितलं की मीही शांत राहीन. आय ऑल्सो टोल्ड देम दॅट आय वॉज हंग्री, आणि मी त्यांना सांगितलं की मला खूप भूक लागलेली आहे. गुलिव्हर इट्स अ जायंट मील, जायंट म्हणजे खूप मोठं जेवण गुलिव्हरने खाल्लं. At once 100 men climbed up on my body and marched up to my mouth carrying food. एकाच वेळेस 101 माणसं माझ्या अंगावरती चढली आणि माझ्या मार्च म्हणजे माझ्या तोंडाकडे ती चालू लागली. त्यांच्याकडे फूड होतं, अन्न होतं खाण्यासाठी. द ब्रेड वॉज ॲज स्मॉल ॲज बुलेट्स, गोळ्याने एवढं छोटेसे ते ब्रेड होते. So I ate 2 or 3 loaves at a time, and cries of surprise rose from the Lilliputians that I should eat so quickly and so much. ते पाव जे होते ते खूपच छोटे असल्यामुळे, इथे बघा दिसते, इतके छोटे ते पाव असल्यामुळे मी एकाच वेळेस 2-3 पाव खात होतो. आणि त्याच्यामुळे त्या लिलिपिटियन्सला खूप आश्चर्य वाटलं आणि ते आश्चर्याने ओरडू लागले की कारण मी इतक्या पटकन आणि खूप जास्त प्रमाणात खात होतो. द लिलिपुटियन्स वेअर नो लॉंगर अफ्रेड ऑफ मी, आता त्या लिलिपुटियन्सला माझ्याबद्दल जास्त भीती वाटत नव्हती. अफ्रेड म्हणजे भीती. दे डान्स्ड अपॉन माय बॉडी अँड रॅन टू अँड फ्रो, ते माझ्या अंगावर नाचू लागले, इकडून तिकडे पळू लागले. आय कुड हॅव कॉट ॲट लिस्ट 40 ऑफ देम विथ माय हँड्स अँड थ्रोन देम डाऊन, मी त्यांना माझ्या हाताने 40 एक ते सोल्जर तरी हाताने पकडू शकत होतो आणि खाली टाकून देऊ शकत होतो. बट आय रिमेंबर्ड माय प्रॉमिस टू रिमेन क्वाईट, पण मला माझं प्रॉमिस, माझं वचन आठवलं की मी शांत राहण्याचं त्यांना वचन दिलं होतं. इंडीड आय वॉज सरप्राईज ॲट देअर ब्रेव्हरी, फॉर आय मस्ट हॅव सीम द ग्रेटेस्ट जायंट इन द वर्ल्ड, पण मला त्यांच्या ब्रेव्हरीचं, त्यांच्या धाडसाचं खूप कौतुक वाटत होतं. कुठलं धाडस होतं त्यांचं, तर मी त्यांच्यासाठी इतका ग्रेटेस्ट जायंट म्हणजे मी त्यांच्यासाठी इतका मोठा होतो, त्यांनी आजपर्यंत बघितलेला सर्वात मोठा माणूस होतो मी, तरीसुद्धा ते मला घाबरत नव्हते. लॅटर आय वॉज टेकन टू द सिटी वेअर द किंग लिव्ड, नंतर मला शहरामध्ये नेण्यात आलं जिथं त्यांचा राजा राहत होता. अ ग्रेट कार्ट वॉज मेड बाय जॉईनिंग मेनी कार्ट्स, आणि मला नेण्यासाठी एकापेक्षा जास्त कार्ट्स, गाड्या एकमेकांना जोडण्यात आल्या. 900 men work for 3 hours to put me onto the cart, which was drawn by 1500 of the king's finest horses. तर मला उचलून त्या गाडीवर ठेवण्यासाठी 900 मेन, 900 माणसं हे 3 तासासाठी प्रयत्न करत होते. 3 तास ते प्रयत्न करत होते. त्यानंतर त्यांनी मला गाडीवर ठेवलं आणि ती गाडी ओढण्यासाठी राजाचे सर्वात चांगले असे 1500 म्हणजे 1500 हॉर्सेस, घोडे वापरण्यात आले होते. The city was just half a mile away, but the journey took almost a full day. ते शहर फक्त हाफ
अर्धा मैलच लांब होतं, पण तरीसुद्धा आम्हाला तिथे जायला पूर्ण अख्खा दिवस लागला. गुलिव्हर्स न्यू होम. आता गुलिव्हरचं नवीन घर आपण बघूया कसं होतं. द किंग केम आउट टू मीट मी. राजा मला भेटण्यासाठी आला. ही केम नियर अँड लुक्ड ॲट मी. तो जवळ आला आणि त्याने माझ्याकडे बघितले. बट इट वॉज नॉट थॉट सेफ फॉर हिम टू क्लाइंब अप ऑन मी. पण त्याला असं वाटलं की हे सुरक्षित नाही माझ्या अंगावरती चढून मला बघणं. ॲट द प्लेस वेअर द कार्ट स्टॉप्ड देअर वॉज ॲन ओल्ड चर्च. जिथं ती गाडी थांबली, ज्या गाडीतून मला आणण्यात आलं होतं, त्या ठिकाणी एक जुनं चर्च होतं. इट वॉज द लार्जेस्ट बिल्डिंग इन द होल कंट्री. तर या लिलीपुटियन्सच्या कंट्रीमधलं सर्वात मोठी बिल्डिंग ही ते जुनं चर्च होतं. फॉर सर्टन रिझन्स इट हॅड नॉट बीन युज्ड ॲज अ चर्च फॉर मेनी इयर्स. काही कारणांमुळे ते जे चर्च होतं तर ते वापरात नव्हतं, ते बंद होतं. इट हॅड नाऊ बीन मेड रेडी फॉर मी टू यूज ॲज माय हाऊस. आणि आता ते जे चर्च होतं ते मला माझं घर म्हणून वापरायला देणार होते. द ग्रेट डोअर ऑन द नॉर्थ वॉज 4 feet हाय अँड 2 feet वाईड. तर नॉर्थ साईडला उत्तरेला जे मोठा दरवाजा होता तो 4 फूट उंच होता आणि 2 फूट रुंद होता. सो आय कुड गो इन टू इट बाय गोईंग डाऊन ऑन माय हँड. आणि तो 4 फूट उंच असल्यामुळे मी खाली वाकून माझे हात जमिनीला टेकत होते आणि मी तसा आत जात होतो. वन ऑफ माय फीट वॉज सेट इन अ ग्रेट रिंग ऑन द एंड ऑफ मेनी स्ट्रॉंग स्ट्रिंग्स सो दॅट आय कुड नॉट गेट अवे. माझा एक पाय आहे तो एका मोठ्या रिंगला, ज्याच्या शेवटी खूप असे स्ट्रॉंग मजबूत दोरखंड बांधलेले होते. सो दॅट आय कुड नॉट गेट अवे. आणि कशासाठी माझा एक पाय बांधून ठेवण्यात आलेला होता की कारण मी कुठेही तिथून पळून जाऊ नये म्हणून. बट कुड ओनली वॉक सम डिस्टन्स आउटसाइड माय डोअर. पण मी माझ्या दरवाजाच्या बाहेर काही अंतरावरती जाऊ शकत होतो. द कंट्री आउटसाइड लुक्ड लाईक अ गार्डन. तो जो देश होता माझ्या घराच्या बाहेरचा तो असा एखाद्या छान गार्डन सारखा दिसत होता. आफ्टर सम डेज द किंग अँड हिज पीपल वेअर कन्व्हिन्स्ड दॅट आय वुड नॉट हार्म देम. काही दिवसानंतर राजा आणि त्याच्या लोकांना माझं म्हणणं पटलं. कन्व्हिन्स्ड म्हणजे त्यांचं मत माझ्याबद्दल बदललं की मी त्यांना काहीही इजा करणार नाही. सो आफ्टर आय अग्रीड टू कीप सर्टन ऑर्डर्स ऑफ द किंग आय वॉज अलाउड टू मूव्ह अराउंड. आणि जेव्हा मी असं मान्य केलं की मी राजाच्या ज्या काही आज्ञा आहेत त्या पाळीन, त्यानंतर त्यांनी मला इकडे तिकडे फिरण्यासाठी परवानगी दिली. गुलिव्हर विजिट्स द सिटी अँड द क्वीन. गुलिव्हर सिटी बघायला गेला आणि राणीला भेटायला गेला. ॲज सून ॲज आय वॉज सेट फ्री आय आस्क्ड इफ आय माईट सी द सिटी. जसं मला मोकळं करण्यात आलं, तो जो माझा पाय बांधून ठेवलेला होता त्यातून मला जसं मोकळं करण्यात आलं तसं मी त्यांना विचारलं की मी ही सिटी, हे शहर बघू शकतो का. द किंग वॉज प्लीज टू लेट मी डू दिस. राजाला मला शहर बघून देण्यामध्ये खूप आनंद वाटला. ऑर्डर्स वेअर गिवन टू ऑल द पीपल टू रिमेन इन देअर हाऊसेस. मी शहर बघायला जाताना राजाने सर्वांना ऑर्डर दिली की सर्वांनी आपापल्या घरामध्येच थांबावे. आय देन स्टेप्ड ओव्हर द वॉल अँड वेंट व्हेरी केअरफुली अलॉंग द 2 लार्जेस्ट स्ट्रीट. त्यानंतर मी घराच्या भिंतीवरून बाहेर आलो आणि अगदी काळजीपूर्वक चालू लागलो. तिथे 2 मोठे रस्ते होते. All the windows were full of faces looking out at me and large numbers of people were standing on the tops of the houses.
सर्व घरांच्या खिडक्या, असे खिडकीमध्ये लोक आले होते ह्या गुलिवरला बघण्यासाठी. मला बघण्यासाठी सर्व घरांच्या खिडक्या भरून गेलेल्या होत्या आणि काही लोक तर घरांच्या छपरावरती उभी राहून सुद्धा मला बघत होती. द किंग्स हाऊस वॉज जस्ट ॲट द प्लेस वेअर टू ग्रेट स्ट्रीट्स मेट. जिथे हे दोन मोठे रस्ते एकमेकांना भेटतात, एकमेकांना मिळतात, तिथे राजाचं घर होतं. देअर वॉज अ ब्युटिफुल गार्डन ऑन ऑल साइड्स ऑफ इट. राजाच्या घराभोवती सर्व बाजूनी खूप सुंदर बगीचा होता, गार्डन होतं. लाईंग डाऊन इन द गार्डन आय पुट माय आय टू द विंडो. त्या गार्डनवर मी लाईंग डाऊन म्हणजे मी झोपलो आणि माझे नजर एका खिडकीवरती पडली. द रूम्स इनसाइड वेअर व्हेरी ब्युटिफुल. त्या मला खिडकीतून ज्या रूम दिसल्या तर त्या खूपच सुंदर होत्या. इन वन रूम आय सॉ द क्वीन. एका रूममध्ये मला राणी दिसली. अँड सम ऑफ द यंग प्रिन्सेस. आणि काही राजकन्या सुद्धा दिसल्या. दे वेअर ग्रेटली प्लीज्ड बाय माय व्हिजिट. मला बघून त्यांना खूपच आनंद झाला होता. आणि हा लेसन इथेच संपलेला आहे. ओके, थँक्यू, बाय बाय.